नमस्कार, गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। मंडळी, अळूवडी कोणाला नाही आवडत हो। अगदी प्रत्येकाला म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना अळूवडी आवडते। खमंग, खुसखुशीत, कुरकुरीत अशी अळूवडी जर असेल तर लहान मुलेही आपलं जेवण पटकन संपवतात। पण फक्त अळूच्याच पानांची वडी होत नाही, तर अजूनही अनेक पानं आहेत अशी ज्याची आपण वडी करू शकतो। मायळूची आहेत, भवरीची आहेत आणि मशेरीची आहेत। माझ्या माहितीत ही 3 पानं नक्कीच आहेत। मला मशेरीची पानं मिळाली आणि मी ठरवलं की ही वडी तुम्हाला करून दाखवायची। मस्त होते, अगदी कुरकुरीत होते। ही वडी मशेरीच्या पानांची अजिबात मऊ होत नाही, ती कुरकुरीतच होते। त्यामुळे तुम्हाला जर मशेरीची पानं कुठे मिळाली तर तुम्ही नक्की ही वडी करून बघा। महाडमध्ये तर ही पानं मिळतातच, बाकी कुठे मिळत असतील त्याचा अजून मला अंदाज नाही, पण जर तुम्ही महाडमध्ये गेलात तर ही पाने तुम्हाला हमखास मिळतील या सीझनला। तर ती तुम्ही नक्की आणा आणि ही वडी करून बघा। मंडळी, मी तुम्हाला अळूच्या पानांची पौष्टिक कुळथाचं पीठ वगैरे वापरून अशी ही वडी करून दाखवलेली आहे। तीही वडी तुम्ही बघा, तीही खूप मस्त आहे आणि पौष्टिकतेने भरपूर आहे। तुम्हाला माझ्या रेसिपीचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल। तर आता बघूया मशेरीच्या पानांची वडी कशी करायची। मंडळी, ही मशेरीची पानं आहेत, तुम्ही बघू शकता। अळूची पानं असतात ती मोठी असतात जरा, आणि ही मशेरीची पानं असतात ती या साईजची किंवा याच्यापेक्षा छोटी असतात। मी पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि आता ही मी मिठाच्या पाण्यात 5 मिनिटं ठेवणार आहे आणि पुन्हा स्वच्छ धुवून घेणार आहे। ही साफ करायला अगदी सोपी आहे। हे जे वरचा दांडा दिसतोय तो फक्त आपल्याला कट करून घ्यायचा आहे, बाकी आपल्याला काहीही करावं लागत नाही। त्याचे शिरा वगैरे नाही काढल्या तरी चालतात, एवढाच भाग आपण कट करून घेणार आहोत। आणि आपण आता ही पाने स्वच्छ धुवून घेणार आहोत। या वडीसाठी मी इथं 2 वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे आणि इथं मी चिंचेचं आणि गुळाचं पाणी वापरणार आहे। त्यासाठी मी चिंच मी गरम पाण्यात भिजत घातली होती आणि त्यानंतर त्याच्यामध्ये गूळ घातला होता आणि आता ते मी पाणी तयार करून ठेवलेलं आहे। तसंच आपण इथं वाटणही घालणार आहोत। 2 चमचे जिरे, 2 चमचे धने, कोथिंबीर आणि 10 ते 12 लसणच्या पाकळ्या। हे आपण थोडंसं पाणी घालून मिक्सरला बारीक करून घेणार आहोत। तीळ घातलेले आहेत, तीळ आपापल्या आवडीनुसार घालायचे आहेत। हळद अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, तिखट घालणार आहे। तिखट आपापल्या अंदाजानुसार कमी जास्त, मी इथं 1 चमचा घातलेला आहे। मीठ चवीनुसार। याच्यामध्ये आता आपण वाटण घालून घेऊया। अगदी बारीक वाटण करून घ्यायचं आहे, त्यामुळे ते खूप छान त्याच्यामध्ये मिक्स होतं। यामध्ये आता आपण चिंच आणि गुळाचं जे पाणी करून ठेवलेलं आहे ते घालणार आहोत। मी पाणी जरा अंदाजानेच घेतलं होतं करून। जर हे पाणी वापरून जर आपलं पीठ थोडंसं पातळ झालं तर आपण त्याच्यामध्ये थोडं पीठ मिक्स करणार आहोत। हे मी आता गाळून घेते। गाळून अशासाठी घ्यायचं की चिंच जी आपण भिजत घालतो त्याच्यामध्ये चिंचेचे दोरे वगैरे असण्याची शक्यता असते, म्हणून हे गाळून घ्यायचं आहे पाणी। अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण आता आपण मिक्स करून घेऊया। आणि आता आपण बघूया पीठ, मला असं वाटतं जरासं पातळ झालं आहे। त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी बेसन पीठ अजून मिक्स करणार आहे, कारण आपल्याला पानांना लावण्यासाठी अगदी एकदम एवढं पातळ असून चालणार नाही पीठ। अर्धी वाटी मी बेसन मिक्स करून घेते। याच्यामध्ये मी अर्धी वाटी बेसन पीठ मिक्स केलेलं आहे आणि आता हे अगदी बरोबर झालेलं आहे। आपण आता वडी तयार करायला घेऊया। आपली पाने आता स्वच्छ करून घेतलेली आहेत आणि आता मी वडी लावायला घेते। जशी आपण अळूच्या पानांची वडी लावतो त्याच पद्धतीने ही वडी लावून घ्यायची आहे। लहान मोठी जशी असतील त्या पद्धतीने पानांची आपण इथं मांडणी करणार आहोत आणि साधारण 8 ते 10 पानांची एक गुंडी या पद्धतीने आपण वडी लावून घेणार आहोत।
जर तुम्हाला मायाळूची किंवा भवरीची पानं मिळाली तर ती पाने खूप छोटी असतात, त्यामुळे तिची स्वतंत्र अशी वडी आपल्याला करायला जरा कठीण असतं. तर त्यासाठी आपण ती पानं याच्यामध्ये घालू शकतो. त्याच्यामुळे या वडीची चवही वाढते आणि कुरकुरीतपणाही वाढतो, पौष्टिकताही वाढते. जर तुम्हाला ही पानं नसतील मिळाली आणि अळूवडीची पानं असतील त्याच्यामध्येही ती पानं तुम्ही घालू शकता. मायाळूची पानं जर खूप मोठी मिळाली तर त्याची स्वतंत्र वडी तयार करता येते. आता मी इथं जवळजवळ 10 पाने घेणार आहे आणि मी आता रोल वळून घेणार आहे याचा. अशा पद्धतीने ती रचत जायचं आहे. एक दोन्ही साईड आपण इथे दुमडून घेणार आहोत आणि मग अशा पद्धतीने आपण पीठ लावून ती जरा गच्च आपण वळून घेणार आहोत. त्यामुळे ते वडी छान एकसंध अशी बांधली जाते आणि खूप मस्त कापताही येते. अशा पद्धतीने हा रोल तयार झालेला आहे. अशा पद्धतीने बाकीचे मी सगळं रोल तयार करून घेते. वडीचे सर्व रोल आता तयार करून झालेले आहेत. मी इथं चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता मी हे वाफवून घेणार आहे. साधारण 15 ते 20 मिनिट वाफवून घ्यायचे आहेत. अर्धी वाटी पीठ वाढवल्यामुळे पीठ जरा जास्त झालं, पण काही हरकत नाही. या पिठाचाही आपण वापर करणार आहोत आणि याच्यामध्ये मी फक्त 1 वाटी कोथिंबीर घातलेली आहे बारीक चिरून आणि मिक्स करून हे मिश्रण मी ताटामध्ये तेल लावून थापून घेणार आहे. म्हणजे आपली कोथिंबीर वडी ही झटपट तयार होते. अशा पद्धतीने तुम्ही कोथिंबीर वडीही करू शकता. कोथिंबीर वडी ही खूप टेस्टी लागते अशा पद्धतीने केली की. ताटाला तेल लावून घेतलेलं आहे आणि हे जे आता मिश्रण केलेलं आहे ते असंच थापून घ्यायचं आहे ताटावर. आणि जसं आपण अळूवडी किंवा ही जी आता मशेरीची वडी आपण वाफवून घेणार आहोत त्याच पद्धतीने हे ताट पाण्यावर ठेवून त्याप्रमाणे वरती झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. 10 मिनटात कोथिंबीर वडी वाफवून तयार झालेली आहे. ही मी कट करून घेते. अशा पद्धतीने आपण कट करून घ्यायची आहे ती. 20 मिनटं झालेली आहेत आणि आपली मशेरीच्या पानांची वडी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी तयार झालेली आहे. आणि आता आपण हे रोल कट करून घेणार आहोत. वाफवल्यानंतर थंड होईपर्यंत वाट बघावी लागते, पण मी लगेचच कट करते. तरीसुद्धा खूप छान मस्त अशा वड्या पडत आहेत. वड्या आता कट करून तयार झालेल्या आहेत. या आता आपण फ्राय करून घेणार आहोत. या वड्या तुम्ही अशाही खाऊ शकता, ज्यांना कोणाला वाफवलेल्या आवडतात त्यात तशाही खाऊ शकतात. तेल तापवून घेतलेलं आहे आणि आता मी गॅस मध्यम केलेला आहे, कारण या मध्यम गॅसवर तळल्या तर अगदी मस्त एकदम कुरकुरीत अशा तळता येतात. गॅस मोठा असेल तर वडी कुरकुरीत होईल पण मध्ये नरम राहू शकते. अशा पद्धतीने त्या तळून घ्यायच्या आहेत. वड्या तळून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता मस्त क्रिस्पी अशा मशेरीच्या पानांच्या वड्या. आता मी कोथिंबीर वड्या ज्या केल्या आहेत त्याही तुम्हाला तळून दाखवणार आहे. या आपल्या कोथिंबीर वड्या आहेत. याही अशाच पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. मस्त टेस्टी अशी ही कोथिंबीर वडी आहे. मला आज दोन्ही वड्या चाखायला मिळणार आहेत, मशेरीच्या पानांची ही वडी आणि कोथिंबीर वडी. चला तर मंडळी, मशेरीच्या पानांची ही वडी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंटमधून कळवा. तुम्हाला पानं भेटली तर तुम्ही वडी नक्की करून बघा. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.